हळूहळू चूल हा प्रकार संपुष्टात यायला लागला आणि मोठमोठ्या हॉटेलांमध्ये मोठमोठे बोर्ड लागायला लागले की इथे चुलीवरचं मटण मिळेल। मग तिकडे मोठ्याच्या मोठ्या रांगा लागायला लागल्या। मग मी विचार केला आज आपण थोड्या जुन्या आठवणींना उजाळा देऊया आणि आज आपण चुलीवर मटण रस्सा कसा बनवायचा ते पाहूया। नमस्कार, मी सुनीता। अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। खूप दिवसानंतर वाटत होतं की आपण चुलीवरचं मटण बनवूया, पण योगायोगाने गावी येण्याची मला संधी मिळाली आणि सर्व कुटुंब एकत्र आल्यामुळे हा प्लॅन मी बनवला। तर आज आपण चुलीवर मटण कसं बनवायचं ते पाहूया। चला तर मग आपण रेसिपी स्टार्ट करूया। चुलीवरचं मटण बनवण्यासाठी इथे मी 1.25 किलो मटण घेतलेलं आहे। एकदम फ्रेश असं मस्त गावी मटण मिळालेलं आहे। त्याच्यासोबतच भरपूर सारी चरबी मिळालेली आहे। ही तेलामध्ये टाकली की छान फुलते, तरी एकदम उठून दिसते। जशी मोगऱ्याची फुलं कशी उंबलतात तसं तरीवरती ती वरती तरंगतात, खूप छान दिसतात। आणि याच्यामध्ये आपण आता 2 चमचे मीठ टाकूया। जाडवाले मीठ घेतलेलं आहे, 2 चमचे इनफ आहे कारण ते खूप जरा खारट असतं। आणि 2 चमचे आपण हळद घेऊया आणि हे सर्व टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया। जास्त मटणाचं प्रमाण असलं की हाताने व्यवस्थित मिक्स करता येत नाही, म्हणून अशा पद्धतीने आम्ही मिक्स करून घेतो। हे 10 ते 15 मिनिट आपण ह्याला मॅरिनेट करायला ठेवूया। तो पण ह्याच्यासाठी लागणारा कांदा चिरून घेऊया। घराच्या बाहेर अंगणामध्ये मी चूल पेटवलेली आहे आणि त्याच्यावरती एक मोठा टोप मी गरम करायला ठेवलेला आहे। टोप सुद्धा आता गरम झालेला आहे। आता याच्यामध्ये आपण तेल टाकूया। मी ती पळीने तेल घेतलेलं आहे, 2 पळी तेल घेतलेलं आहे। तेल व्यवस्थित गरम झालं की मग त्याच्यामध्ये आपण कांदा टाकूया। इथे मोठे 2 कांदे मी असे बारीक चिरून घेतलेले आहेत। आता हा कांदा आपण तेलामध्ये टाकूया आणि एकदम लालसर होईपर्यंत कांदा आपल्याला हा परतून घ्यायचा आहे। गॅस असला की आपल्याला कमी जास्त करता येतं, पण चुलीचं तसं नाहीये। आपण आता ह्या कांद्यासोबत जी चरबी घेतलेली होती ती सुद्धा आपण ह्याच्यामध्ये परतून घ्यायची, म्हणजे छान फुलते सुद्धा। आपली कांदा आणि चरबी सुद्धा आता भाजून झालेली आहे। बाकी ती मस्त फुललेली आहे। आता आपण जे मटण मॅरिनेट करायला 15 मिनिटं ठेवलेलं होतं ते सुद्धा घेऊन आपण त्या फोडणीमध्ये टाकूया। आणि टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स होऊन द्यायचं। त्याला पटापट मिक्स करून घ्यायचं। आता हे मिक्स करून झालं की त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि त्याच्यामध्ये आपण पाणी ओतून ठेवायचं, म्हणजे वरती पाणी गरम होतं ते शिजेपर्यंत। पाणी सुद्धा वरचं गरम झालेलं आहे। त्या मटणाला पाणी सुटलं का ते बघायचं, कारण मटणाला पाणी सुटल्याशिवाय दुसरं पाणी आपण ओतायचं नाही, त्या मटणाला टेस्ट चांगली येत नाही। बघा मटणालाही सुद्धा आता पाणी सुटलेलं आहे। आपण त्याच्यामध्ये ते गरम पाणी आहे त्या झाकणामध्ये ते टाकूया। ते टाकल्यानंतर एकदा मिक्स करायचं आणि परत एकदा त्याच्यावर पाणी ठेवायचं आणि मटण शिजू द्यायचं। आणि आता मटण शिजतंय तोपर्यंत आपण ह्याच्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया। दुसरं सुद्धा पाणी आता गरम झालेलं आहे, ते सुद्धा आपण त्यात ओतून एकदम मिक्स करून घ्यायचं आणि परत त्याच्यावरती झाकण ठेवून आपण मटण शिजू द्यायचं आणि मग आपण मसाला तयार करून घेऊया।
मसाल्यांमध्ये मी ते 20 ते 25 पाकळ्या लसूण सोलून घेतलेला आहे आणि 2 सुक्या खोबऱ्याच्या वाट्या मी अशा किसून भाजून घेतलेल्या आहेत, एकदम अशा बारीक किसून घ्यायच्या. आणि मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, 2 इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि मोठे 3 कांदे मी असे पातळ काप करून ते सुद्धा भाजून घेतलेले आहेत. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि हे वाटून सुद्धा झालेलं आहे. आपण आता मटण शिजले का ते सुद्धा पाहूया. थंड पाण्याचा हात घ्यायचा आणि मग मटण शिजले का बघायचं, नाही तर गरम गरम आहे हाताला भाजू शकतं. मग एक तुकडा घ्यायचा आणि खाली बाकीचं सोडून द्यायचं. थंड पाण्याने पटकन कळतं. बघा मटण आता सहजपणे तुटते म्हणजे शिजलेलं आहे. आपण आता डायरेक्ट आता रस्सा बनवण्यासाठी मी ते चुलीवरती टोप ठेवलेला आहे. टोप ही गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये मी 2 पळी तेल घेतलेलं आहे. आपण मटण शिजताना सुद्धा 2 पळी तेल घेतलेलं होतं ना, आत्ता 2 पळी घेतलेलं आहे, म्हणजे टोटल 4 पळी तेलाचा वापर केलेला आहे. आता मिक्सरला वाटलेला मसाला आपण ह्या तेलामध्ये टाकून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. एकदम लालसर कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. चुलीवर बनवताना नेहमी जर थोडंसं जरा स्पीडनी करायला लागतं, कारण गॅसची फ्लेम आपल्याला कमी जास्त करता येते, पण चुलीवर नाही, आपलं फक्त हाताचं स्पीड वाढवायला लागतं. थोडंसं दुर्लक्ष झालं की करपण्याची शक्यता असते, म्हणून पटापट हाताची स्पीडनी पटापट करत राहायचं. मसाला सुद्धा आता भाजत आलेला आहे. एकदम थोडासा लालसर व्हायला पाहिजे. मसालाही आपला आता भाजून झालेला आहे. एकदम लालसर कलर सुद्धा आलेला आहे. याच्यामध्ये आपण आता लाल तिखट टाकूया. इथे मी कांदा लसूण मसाल्याचा वापर केलेला आहे. हे छोटे चमचे, त्याचे मी 8 ते 9 चमचे घेतलेले आहेत. तिखटचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आणि तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुमच्या घरच्या वापरातला मसाला तुम्ही वापरून रस्सा बनवू शकता, तरी तो छान लागेल. मसाला आता भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण दुसरा मसाला मी ॲड करणार आहे. त्याच्यामध्ये सुहाना मटन मसाला जो गावी मिळतो, तर त्याच्यामध्ये मी 1 चमचा घेणार आहे. ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. जो होता घरी अवेलेबल म्हणून मी टाकला. आता तो सुद्धा मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये आता आपण जे शिजवलेलं मटण आहे ते आपण याच्यामध्ये टाकूया. तुम्हाला याच्यामध्ये कितपत रस्सा हवा तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता. तुमच्या घरामध्ये कितपत माणसं आहे तेवढं तुम्ही पाणी ॲड करा. मी याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करणार आहे. कधी पण रश्श्यासाठी गरम पाणी ॲड करून घ्यायचं. थंड पाणी ओतायचं नाही, नाहीतर वरती तरी येत नाही. आणि आता चवीनुसार आपण मीठ टाकायचं. मीठ जेव्हा मटण आपण मॅरिनेट केलं तेव्हा सुद्धा मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे आता जेवढं गरज आहे तेवढंच मीठ टाकायचं. मीठ टाकल्यावर एकदा मिक्स करून द्यायचं आणि व्यवस्थित ह्याला उकळी येऊ द्यायची. मटणाला ही मस्त अशी उकळी आलेली आहे. एकदम असे पारंपरिक पद्धतीने एकदम झणझणीत असं चुलीवरचं मटण आपलं आता तयार झालेलं आहे. आपण एकदा मिक्स करून घ्यायचं आणि तरी कशी आली ती बघूया. बघा किती सुंदर तरी आलेले आहे. आपले झणझणीत मटण आपलं आता तयार झालेलं आहे. तुम्हाला जर आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की शेअर करा आणि छोटीशी कमेंट करायला विसरू नका. लास्टपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. आपलं चुलीवरचं मटण आता तयार झालेलं आहे. जर तुम्हाला आवडली ही रेसिपी तर तुम्ही नक्की लाईक करा आणि मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आपण असंच पुन्हा भेटू वेगवेगळ्या रेसिपी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.